बघा किती मेहनत लागते आम्हाला असं शूट करायला. फोन एका जागेवर असं सेट करायला बघा, अशी मेहनत करतो आम्ही. बघा आता. तर जय भीम गाईस, कशा आहेत तुम्ही सर्व? मजेत असतील. तर माझ्यासोबत माझा भाऊ गणेश पण आहे. तर आज आम्ही चाललो 3 झाडीला. आम्ही 3 झाडीला ऐकले तिथं वॉटरफॉल पण आहे छोटे छोटे आणि नदी पण आहे. तर आम्ही तिकडे चाललो. आमचा प्लॅन झाला अचानक, डायरेक्ट बोललो जाऊया बघून येऊया काय कसं, ब्लॉग पण बनवूया. तर आता आम्ही चाललो. मी पण बघा छत्री घेतली, गणेशने रेनकोट घेतले. चाललो आता आम्ही. गणेश बघा गाडी चालवत आहे, पण चालले छत्रीमध्ये असा फोन पकड करतो नाही का. आता पोचलोय अंबरनाथला. बघा तिकडे समोरच अंबरनाथ स्टेशन आहे खाली. ब्रिजवरून चाललो आता आम्ही लोक. मी इथं कधी पण अंबरनाथच्या रस्त्याला आलो ना, आम्हाला इथं ट्रॅफिक लागते म्हणजे लागते. बघू शकता खूप ट्रॅफिक आहे. गणेश बघा गाडी काढतोय, खूप ट्रॅफिक आहे इकडे. मोठ्या मोठ्या गाड्या असतात ना इथे, जातात येतात, खूप ट्रॅफिक लागतात. आता आपण पोचणार आहोत 3 झाडीला. चाललोय आपण. आम्हाला खूप ट्रॅफिक भेटले मागे. तर गाईस, तर आता आम्ही आलो आहे 3 झाडीला. तर आता आम्ही चाललोय पुढे आणि तुम्हाला दाखवतो वॉटरफॉल. मी चला, गाडी इथे लावली आहे. अरे वॉटरफॉल आहे बघा, तुम्ही नक्की येतील बघून. रस्ता खूप खतरनाक आहे बघा, दगडच दगड आहे. पाऊस नाही रे जास्त, पाऊस एवढं पण नाही पडत. बंद करतो छत्रीने. समोरच देवाचे गाणे चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. वॉटरफॉल आहे, 1 2 वॉटरफॉल आहे. खूप भारी आहे. भिजायचं आपण नाही ना, भिजणार तर नाही आम्ही, आजारी पडू. बघा आता तुम्हाला समोरच दाखवतो. हे बघा किती भारी वॉटरफॉल आहे बघा. हे बघा एक इकडे, किती भारी बघा. 3 झाडीचा वॉटरफॉल किती मस्त आहे. तर गाईस, तर आता आम्ही आलोय वॉटरफॉलच्या जवळ. तुम्हाला जवळून दाखवतोय बघा किती भारी आहे. मजा आली ना तुम्हाला बघून? नक्की सांगा मला. छत्री इकडे ठेवतो मी माझी. जायचं का तिकडे वरती? काय करणार त्यांना जाऊ देऊ ना, म्हणजे फक्त ध्यान ठेवा का कसला माहिती आहे ना, दगड हालतोय. त्या काचा बिचा फोडल्या खूप. ड्रिंक करायला बसतो वाटतं इथं. खतरनाक वाटते मला हे बघा किती भारी. वरती जायचं का रे? वरती तिकडनं आज तिथे जाऊ. भारी आहे ना, एक नंबर आहे बघा. दणका ददन मस्त आहे. इथं छोटासा वॉटरफॉल पण भारी आहे, मस्त एन्जॉय करायला भारी आहे. अंबरनाथमध्ये आपला भारी आहे. 3 झाडीमध्ये आहे. हा कुठे? हा भारी आहे. बाकी कसली भीती नाही इकडे, बाकी भारी आहे. तर गाईस, तर आता आम्ही चाललोय वरती, घाटामध्ये चाललोय वरती. छोटासा घाट आहे तिकडे चाललोय. अजून तुम्हाला भारी भारी व्ह्यू दाखवतो मी. हे काहीच नाही, पण एकदम भारी भारी व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला आता छत्री घेतली माझी. पाऊस चालू आहे. हे तिकडे जायचं का त्या छोट्या वॉटरफॉल का वरती जायचं? तिथे पण छोटासा एक वॉटरफॉल आहे, पण तिकडे एवढा काही नाही, थोडं थोडंच पाणी. भारी इथं फोटोशूट करायला पण भारी, इथं व्हिडिओज वगैरे भारी आहे. पण बघा लेडीज लोक कपडे धुत आहे, दिसत असेल तुम्हाला पुढे. चांगलं नाही, जास्त खोल आहे मला असं वाटतंय पाणी. मी बघितलं खूप वेळा इथलचे पोरं येतात इथं पवायला नाही का, पाण्यात खेळायला. इथं गणपतीचं विसर्जन पण होतं इथं. हा अच्छा, इकडचं खोल आहे का नाही इकडे? पण खूप आहे ना, खूप खोल आहे बोलता इथं. हा ना, ते तसं दिसतंय ते बघ एकदम प्लेन, तिथं खोल वाटतं. हे लेडीज लोक तिकडे कपडे धुताय ना, मला बघताय नाही काय काय करताय आम्ही. बघा रस्ता बघा कसा जायला. तर जाऊया आपण वरती तिकडे. अजून या साईडने आम्ही आलोय, तर आम्ही ह्या साईडला चाललोय इकडे वरती. छत्री बघा माझी. थांब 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 थांब, छत्री सुद्धा करू दे. छत्रीची बघा काय हालत झाली. पाव पकड.
छत्रीची बघा काय हालत झाली माझी. पाऊस चालू होता म्हणून मी छत्री ओपन केली, सीधा पण होत नाही काही. तुटली तर डायरेक्ट घरनं मला सांगू नाही शकत तुम्हाला कशी करू तिला. आणि इकडे झाली ना अशी ट्रिक लावायची. नजारा बघा गाईज, एक नंबर. जेव्हा छत्री बंद करणार ना तेव्हाच चालू होणार हा पाऊस. म्हणजे जेव्हा चालू अशी ठेवणार ना छत्री तेव्हा बंद होणार. असंच आहे पावसाचं. वापस चालू झाला आहे बघा. छत्री बंद केली आहे बघा हलकाच हलका. काहीच ना घाटात आलो आहे आता आम्ही. पुढे चाललो अजून आम्ही. कुठे गेलं रे पहाड नाही का आपल्या आहे ना कुठे इथे गाडी पुढे ना. हा इथे लावा बस. हे बघा गाईस किती भारी आहे बघा व्ह्यू. हे बघा भारी ना रे. तर गाईस तर तुम्हाला एक सांगतो मी, इथं रात्रीच्या टायमाला नका येत जाऊ, कारण की इथं खूप अपघात होतात. कारण की आमचे जवळच्याच मित्रांचा अपघात झाला होता मध्ये. आत्ता थोड्या दिवसाचीच 1-2 महिने झाले असेल. आमचे जवळचेच मित्र होते, त्यांचा अपघात झाला होता. त्यांना खूप लागलेलं. भावन्य झाले पण आहे, जिवंत आहे ते लोक पण आहेत ते लोक. खूप खतरनाक झाला होता ॲक्सिडेंट. इथे पुढे झाला तो, कारण की इथं खूप अंधार असतो रात्रीचं. तर खूप रिक्स आहे, नका येत जा इथं येत असतील तर रात्रीचं. तर दिवसा या इथं मस्त आहे दिवसा, पण रात्रीचं नका येत जाऊ. कारण की येता येतं सांभाळून या आणि ग्रुपसोबत या, मित्रांसोबत या, एकट्या नका जाऊ इथं. कारण की इथं वाघं पण येतात खूप, ऐकलंय. तर येतं तर इकडनं रात्रीचं सांभाळून येतं येऊच नका. कारण की आमच्या जवळच्या मित्रांना आम्ही बघितलेले वाचले खूप येते ना, डायरेक्ट घाटाखाली होते. खूप वाचले तर भिंत होती त्या भिंतीला ते ठोकले. भिंत नसली असते ना ते लोक डायरेक्ट भेटल्या असत्या. देव पावन. हा तर गाईस तर आता आलो आम्ही कपल्स पॉईंटला. इथे येतात खूप जण, कपल्स येतात, फ्रेंड्स येतात. ये इथे काय आमच्या लाईफ मध्ये कपल नाही म्हणून आम्ही फ्रेंड आलो. हा लाव आतमध्ये, तुम्हाला दाखवतो इकडचं काय काय. हळूवा चिक्कल आहे याला, चिखला म्हणून गाडी काढता येत नाही. ट्राय करतोय आता काढता हळू. गाडी स्लिप होणार आहे, चिक्कल आहे खूप. चिखलातून जास्त चालू नका गाड्या, खूप स्लिप होतं. बघा माझे पाय स्लिप होते. पाय भारी व्ह्यू आहे एक नंबर. तिकडे समोर पुरे डोंगर डोंगर दिसतंय बघा. तर जाऊया पुढे आपण, काय बघूया. खाली जाऊन काय करायचं रे. अरे फोटो काढू ना. हे बघा समोर, नाही जायचं, जाऊया ना. समोर आहे बघा नदी आहे, ती छोटीशी नदी. काय माहिती काय ते, तेच तलाव आहे ते. गणेश बोलतो आता खाली जायचं आहे बघा. खालचं पण जायचं, कुठंच जायचं खाली. वा बोलते फोटो काढूया खाली जाऊन. तर जाऊया. छत्री माझी घेऊन तर नाही जाणार कोण? नाही कोण नाही घेऊन जाणार. तांबरे घेऊन येतो आहे, मम्मी खूप मारणार नाही तर. हा ना, छत्री नेलेली बरी नाही का. तर खाली फुकट वरडा भेटणार. खूप स्लीप होते तर पण हळूहळू जायला लागेल ना. थांबरे आलो मी पण, एकटा गेला पुढे. नाक रस्त्या पण बघा, पाय स्लीप होतो डायरेक्ट. हिरवं हिरवं आहे ना इथं, बघा किती हिरवं हिरवं आहे. बस झाले रे, जास्त नको पुढे आपल्या, अजून तिकडे नको रे. भीती वाटते मला आधीच. ट्रॅक पण घातली ना नाही का मी, शॉर्ट्स घातली, पडलो डायरेक्ट गुडघेत घासते. गावा कसं चालते. इथे बघा गवतातून चालते.
एकतर आज नागपंचमी आहे. अरे नागपंचमी आहे ना आज. भीती वाटते खूप नाही का. गवतातून चालते. हा भाऊ पण बोलतो तर तिकडे जाऊ अजून कुठे जाऊन घेऊन जातो काय माहिती. चल ते गाय मारतीन आपल्याला रे. गाई आहे तिथं. गाईच ना का बैल काय म्हैस मला माहित नाही असतं म्हणून. चल ये नको आज माहिती ना काय. मी इथं फोटो काढायला घेऊन आले मी या जागेवर. बोलला चल खाली फोटो काढूया. त्याचे फोटो काढतो. हा रे ते हे बघा गाडी तुम्हाला दिसत असेल. इथे गाडी लावली. चाललो वापस गाडीकडे. मग अजून पुढे जाणार आम्ही. तर गाई चाललो वरती आम्ही. उतरताना काही नाही वाटत पण चढताना हालत टाईट होती नाही का. दम लागला दोघांना. निघूया पुढे. गाईचा फोन भिजला आहे बघा. रेनकोटमध्येच फोन ठेवलेला त्यांनी. चालू आहे का फोन. चालू आहे. चला आम्ही कुठं निघलो ना ट्रिपला काय नाही काय नुकसानच होतं. आम्ही कोणत्या रे वॉटरफॉलला गेलो. धनगड वॉटरफॉलला गेलो तेव्हा तिकडे प्रांजलचा फोन पडला. तेव्हा रात्रीच्या 8 वाजलेला आम्हाला फोन स्वतः हालत टाईट झाली आमची. तर भेटला नाही तरी त्याचा फोन काय. आणि नवीन फोन घेतला पण लगेच. एवढा पैशावाला आहे. तिकडे जाऊन येऊ. मागे आहे काय रस्ता. तिकडे चाललो आम्ही. बघू तिकडे काय आहे का. नारळाचे झाड बघ किती माझ्या मागे. सर्व छोटे छोटे नारळ. इथं हा या रस्त्याला काय काय जायचं का काय माहिती नाही आधी. आहे बघा काही नाही इथं. आम्ही चाललोय तरी बघा रस्त्याने या. बघू कुठे जातो हा रस्ता नाही का. काहीच आम्हाला असं वाटतं इथं वॉटरफॉल आहे. जसं वाटतंय आम्हाला असं. वरती कंपनी काहीतरी आहे वाटतं. किती आहे पुढं चिक्कल आहे. खूप पुढे आलो नाही का आम्ही. छोटासा ब्रिज लागणार मला. बघू शकतो एकदम छोटासा ब्रिज. इथून चाललो आम्ही. हा ना नको जायला. खूप चिक्कल आहे. इथून नको. वापस गाडी फिरवतो आता. खूप चिक्कल आहे गाडी. चाललो वापस रिटर्न आम्ही. खूप चिक्कल आहे नाही का इकडे. खूप म्हणजे खूप जास्त. इथं होती आम्हाला जायला यायला जागा इथून म्हणून आम्ही आलो इथपर्यंत. पण तिकडे पूर्ण चिक्कल आहे म्हणून वापस येतो आम्ही. रिटर्न चाललो. तिकडे जाऊया अजून पुढे त्या साईडने जाऊया. तुम्हाला तिकडे दाखवतो. तर गाईस तर आता आम्ही आलो वापस बाहेर. तिकडनं तिकडे काहीच नाही. फक्त तुम्ही दाखवतो तुम्हाला फक्त चिखल दिसतो तिकडे. काहीच नाही चिखलाशिवाय तिकडे. तर वापस आम्ही आलो मागे. आता चाललो आम्ही दुसरीकडे तुम्हाला दाखवायला. आणि इकडनं तुम्ही येताय तर सांभाळून ह्या टर्निंगला कधी पण फास्ट गाडी चालू नका. आता झाली स्लिप डायरेक्ट तुम्ही खाली. हा खतरनाक रस्ता. हा खूप खतरनाक म्हणजे खतरनाक. हळू चालू आहे साईडची गाड्या. इथंच अपघात झाला. सांगू नाही शकत कसा झालं काय झालं. मला नदी जात नाही वाटतं. खूप वाटला पाऊस. बघा आता आम्ही आलो इथे. ही नदी आहे काय आहे काय मला काहीच माहीत नाही. आणि बघा ते कोण दिसत तर नाही बघा. खोल खूप असणार इथे. ते एकदम कंटिन्यू पाऊस आला ना ते भरून जातं खूप नाही का. पूर्ण भरून जातं. पुढे पण ब्रिज आहे टिटवाळ्याला जायला. तर तिकडनं पण ते ब्रिज पण भरतं पावसाळ्यात. खूप पाऊस पडला तर काय नाही. इथं येऊ नका आले तर इथं एवढं खास नाही काय. मजा नाही या साईडला या नदीला. नदी काय करायची. खोल पण खूप वाटतं इथं. रिस्की इथं नका येऊ. कोण आहे पण नाही तसं. पण जाऊया आता वापस रिटर्न जायचं ना. पुढे जाऊ ना थोडं. पुढे काहीच नाही. पुढं आहे एक. काय नाही पुढे. चल गाव आहे. बोलते पुढे जाऊ. चला मग जाऊया पुढे. छत्री बघ माझी पडली बाई. चला बघा तुम्हाला मी दाखवतो. हा 3 झाडीला जायला रस्ता आहे.
आणि हा टिटवाळ्याला जायला रस्ता आहे, इथून ब्रिज आहे. आणि या मागच्या साईडला कल्याण मुरबाड साईडला जातो रस्ता. इथं खूप पाऊस झाला ना, खूप जास्त वेळा ब्रिज भरून जातो, ब्रिजच्या वरनं जातो. आणि तिकडनं पण एक रस्ता बनला आहे, तसंच असेल तुम्हाला समोर. तिकडनं पण जातात कल्याण वगैरे. इथून लॉंग कटेश आहेत, तिकडनं जवळ पडतं है ना. चल जायचं आता, निघायचं. वापस घरी जायला निघूया आपण. चला तर गाईज आम्ही घाटातून वापस रिटर्न आलो. आता चाललो आहे घरी. खूप पाऊस पडणार आहे कारण की आभाळ पण खूप भरले. बघा गणेश पण रेनकोट घालते. तर आता आम्ही निघतो घरी. तर भेटू मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंस्टाग्राम आय डीला पण फॉलो करा माझ्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय भीम. बघू शकता तुम्ही पाऊस खूप जोरात चालू झाला. तुम्हाला बोललो होतं मी पावसाला पण आजच पडायचं, एवढे दिवस नव्हतं पडत. हा ना, पुरा भिजलं भिजायचं. तरी असं काय फायदा झाला नाही. चाललं आता घरी भिजत.